सगळ्यात पहिली गोष्ट डिवोर्सला कारण म्हणजे बायकोची आई असते, सगळ्यात मोठं कारण. तुम्ही जर बघाल ना तर 80 to 90% डिवोर्सचे कारण फक्त सासू आहे. अच्छा. दररोज फोन, काय करते, कुठे आहे, भांडे घासले का तू, कपडे धुतले का, मग तू कामच करायला गेली का तिथं, आम्ही काय तुला काम करण्यासाठी पाठवलंय का तिथं. आणि हे काम ती तिच्या माहेरी पण करत असते. म्हणजे तिच्या माहेरी काम असतं पण इकडं तिला नोकरीण म्हणून वागवणं असं त्यांच्या आईचं म्हणणं असतं. हा इंटरफेरन्स खूप वाढलेला आहे. पण ठीक आहे, त्यांनी इंटरफेरन्स केला तरी मुलीला कळायला पाहिजे की आपण आपल्या संसारात कोणाचा इंटरफेरन्स किती होऊ द्यायला पाहिजे. तर हा मोठा इंटरफेरन्स आहे. याच्यामुळे काय होतं की जी स्त्री आहे ती तिच्या पुरुषाला मग वेगळं राहण्याचं क्रुएलिटी. काही काही बरेचसे पुरुष, म्हणजे मी आता आमच्या फाउंडेशनमध्ये बघतो मॅक्झिमम लोक असे सगळ्यात चांगल्या पोस्टवरचे, एकुलते एक मुलं जास्त आहे आमच्या फाउंडेशनला. अच्छा.